मामा अरे जेडी सगळ्यापासून कुठे गेली काय माहिती? माझी तर काळजी वाढायला लागली बघ. आता ती पूर्वी काय करून घेणार मी नशीब. तुमच्या उसाचं फडायला आग लागली. काय हो अक्का फड जायला लागलाय. नाना काय झालं? अरे उसाचं फड पेटलाय. काय होय? उद्या परवा तोडी यायची होती. आम्ही इजवायलाच निघालोय. आता लगेच इजावला तर राहिलेलं ऊस तरी वाचल. या टायमिंगला कसं काय पेटलं? कोणी काडी बिडी लावली का काय? आमच्या लग्नाबद्दल तुमची खूप धावपळ गाई चालू आहे, त्याच्याबद्दल थोडस आम्हाला बोलायचं. अरे बोला की मग. तुम्ही सगळेजण जसं म्हणताय तसं आम्हाला लग्न नाही करायचं. आम्हाला दोघांना सामूहिक विवाह सोहळ्यात लग्न करायचं. नियो शालू मी घेणार आहे, मामा नाही. लग्नाचा शालू तर मला आधीच मिळालाय. जीजीनं मला आईचा शालू दिलाय आणि लग्नात तर मी तोच नेसणार. आणि त्या शालूतलं प्रेम आणि आशीर्वाद पैशात किंवा असं नव्या जुनात मोजता येणार नाही. आणि तसं किती बी महागड्या शालूला त्याची सर येणार नाही, कारण तो आईचा शालू आहे. आजीचं नाव तर थोडा भरतेस नीट सांभाळ बर का, नाहीतर कुठे जाऊन धडपडशील. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, हौजीची होणारी बायको आहे मी. अगदी न वागायचं नाहीतर फाडून टाकेन गळा. दागिने कुठे आहेत? अरे असतील की तिथंच, बघ की जरा शोध. अगं इथं नाहीत. असं कसं होईल सर बघू. अरे देवा आजा, माझ्या पोरगीच दागिने कुठे गेलं? आजा आज दागिने चोरीला गेलं का काय? तिथले तुला माहितीये ना, लग्नात हळद झाल्यावर नवरीच्या पाटावर जे कोणी पहिल्यांदा बसत ना त्याला हळद लावल्यावर त्याचं लवकर लग्न होत. असं असतं वय होय. मग माझ्या नंतर माझ्या पाटावर कोण बसणार? मीच बसणार. आणि अजिंक्यच्या पाटावर कोण बसणार? हे शिकले हे बघ, तिथे शलकाट ठेवलंय. परत आयायची राहायचं नाही. शलकाट कुठं आहे, शलकाट कुठं आहे म्हणून. तुम्ही काय काळजी करू नका भाऊजी, माझे सगळे लक्षात आहे. आणि आपल्याकडची हळद वेळेवर संपवायची असेल ना तर अजिंक्यची हळद वेळेवर व्हायला पाहिजे. त्यांची उष्टी हळद आली की आपल्याला वेळेवर चालू करता येईल. वहिनी तुम्ही नका काळजी करू, मी सर्वांच्या दादाला बोलतो. चालेल. तुम्ही कशाला बोलायला येत आहे? तीच बोलायला आले मी. म्हणजे गावातल्या बायांनी नको नको केलंय
आता त्या म्हणत होत्या नेमकं आम्ही कुठं जायचं. आता हळदीला दोन्हीकडं गावातल्याच बायका येणार ना, तेव्हा इकडं तिकडं करायला लागल म्हणत होत्या. त्या म्हणत होत्या तसा मेहंदीचा कार्यक्रम एकत्र केला का नाही, तसाच हळदीचा बी करू. मग मी म्हणलं आमच्याच घरी करू हळदीचा कार्यक्रम. पण कसं आहे, लग्नाच्या आधी पुरीला सासरी आणलेलं बरं दिसत नाही ना. पण आमची तशी काही तयारी नाही. हाय का आता तयारीला काय लागते, तेव्हा तुम्ही तुमची हळद घेऊन येणार, आम्ही आमची हळद घेऊन येणार. लय लय झालं तर बसायला एखादा पाठ लागल, ह्याच्या पलीकडे काय लागणार आहे. अग पण काय बाई पोरी आहेत, घर आवरायचं सोडून स्वतःच बघत बसल्यात. नीलम, अगे नीलम, काय झालं चिडायला. अग लग्न घर आहे, असं चिडचिड बरी नाही. अहो चिडते कुठं, पोरीने घर आवरलं नाही, स्वतःच आवरत बसल्यात बघा. अग चालायचंय, बाकी तुझं आवरून झालेलं दिसतंय. मला काय आवरायला लागतंय, माझं आपलंय असच. आज तुला एक गोष्ट सांगायलाच पाहिजे. कोणती? उषा, आज तुला छान दिसतीस. चला काय पण. काय झालं अक्क? अगं काय झालं मग मला काय विचारतीस, तुमचं आवरत बसला. हे घर कुणी आवरायचं? औषितलीचा आवरण्यातच वेळ गेला. कुठं आहे ती? तू म्हणतो आवरून झाली ना, येतील दोघे खाली. या आता येत आहे. आधी येता येत नाही, तुमची वाट बघून शितली गेली स्वतःच आवरायला. नाना काय झाली का तयारी? अग बाई तुझी झाली वाटत तयारी. झाली म्हणजे सगळीकडची काम आवरून मी माझ आवरले. आपली काम लय फास्ट असत्यात तू आणि फास्ट. नाना तुमच्या माहितीसाठी सांगतो, आद्याची पाया पडण्याची सगळी मॅनेजमेंट कुणी केली, राहुल ताटेन. अहो या कुणी या काम मी केले तर गोडा कुणी आणला, मी. बँड कुणी आणला, मी. आद्याला तयार कुणी केलं, मी. असताल मन मौजी पण लाखात एक माझा फौजी. तुम्हाला काही विचारलं नाही? नाही असं ऍज सच असं विचारलं नाही. प्रश्न उत्तर बरं आता तरी सांगा काय म्हणणं तुमचं. पण मग बोलायचं एकमेकांशी कधी, समजा एकमेकाला काय मदत लागली तर नक्कीच करायचा. एखादा चांगला पदार्थ केला की दरवाजा लॉक करून घ्यायचा. अरे होय म्हणताय. हा सौमित्र बनहट्टी दुसरा तिसरा कोणी नसून SB नावाच्या एका मोठ्या अमेरिकन कंपनीचा मालक आहे. राधिका तुझ्या मित्रानं तुझ्यावर दया दाखवली का? तुला वाटत होतं वा स्वकर्तृत्वावर माझ्या बळावर राधिका मसाले मी साता समुद्रा पार नेणार, पण याच्या कुबड्यांवर का आपल्या मैत्रीचा अपमान केलास तू? विश्वासघात केलायस तू माझा विश्वासघात. मी तानी जवळात तेव्हा मी तुम्हाला सांगितलं, मी घरला आलात तेव्हा मी सांगितलं, आता मयात आलात तेव्हा मी सांगितलं. कळत नाही तुम्हाला कोणत्या भाषेत सांगू, सांगा मी सांगतो. मैं आपके भले के लिए कह रहा हूँ. होय राणा भाऊजी, हे जे काय सांगायलेत का नाही ते आम असले तर पटलंय बघा. पण मला हे काय पटलं नसेल. पाहुन तुम्ही निघायत ना. ठीक है, अगर आगे चलकर आपका डिसिजन बदल जाए तो मुझे जरूर याद कीजिए. ये रखिए. नाही काय गरज नाही. राणा जी आपकी तकदीर बदलने की ताकत है इस विजिटिंग कार्ड में, जरा संभाल के रखिएगा. अगर आपका मन बदले तो तुरंत फोन कीजिएगा, मैं दौड़ता चलाऊंगा.